नाम नहीं, ब्रांड है ब्रांड। एमआयएम सुप्रीमो असदुद्दीन ओवीसी यांच्या निवासस्थानावर झालेल्या हल्ल्याचा मेहकर एमआयएम तर्फे तिरवणीशेत निवेदन देऊन केली धडक कारवाईची मागणी। दिनांक 21 सप्टेंबर 2021 रोजी एआयएमआयएम पक्षाचे अध्यक्ष व खासदार असदुद्दीन ओवीसी यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ एमआयएम मेहकर तर्फे उपविभागीय अधिकारी गणेश राठोड यांच्या मार्फत राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना एक निवेदन सादर करण्यात आलं। त्यात म्हटलं आहे की बॅरिस्टर असदुद्दीन ओवीसी यांच्या निवासस्थानी हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना शिक्षा देण्यात यावी व ते ज्या संघटनेचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ता आहे त्या संघटनेची परवानगी रद्द करण्यात यावी व बॅरिस्टर असदुद्दीन ओवीसी यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी। बॅरिस्टर असदुद्दीन ओवीसी यांच्या निवासस्थानी हल्ला करणं म्हणजे देशाची संपत्ती व देशाविरोधी कार्य करण्यासारखं आहे असं निवेदनात म्हटलं। निवेदन सादर करताना पक्षाचे शहर अध्यक्ष शोएब अली, अजहर हुसेन, समीर शेख, मुदस्सिर शेख, बादशाह सय्यद, कलीम शाह, अजीम कुरेशी व अन्य कार्यकर्ता व पदाधिकारी देखील उपस्थित होते। ब्युरो रिपोर्ट, सिटी न्यूज, मेहकर।